मध्य रेल्वेच्या लोकलमधल्या महिला डब्यांचं रुपडं आता पूर्णपणे पालटणार आहे. मुंबईकरांचा जास्त वेळ जातो तो प्रवास करताना, त्यात त्यांना सुखावह वाटावं म्हणून महिलांचा डबा रंगीबिरंगी करण्यात येतोय. मध्य रेल्वेच्या कारशेडमध्ये त्याचं काम सुरू आहे. फुलपाखरं आणि फुलं ही थीम वापरून हा डबा सजवला जातोय. या डब्याचा आढावा घेतलाय माझे सहकारी प्रशांत अंकुशराव यांनी. मुंबईची लाईफलाईन असलेली मध्य रेल्वे आता एक पाऊल पुढे ढकत आहे, कारण रेल्वेलाही माहिती आहे की मुंबईकरांचं जीवन हे धकाधकीचं जीवन असतं आणि या धकाधकीच्या जीवनामध्ये जो जास्त वेळ जातो तो प्रवासात जातो. आणि म्हणूनच मध्य रेल्वेने असा एक उपक्रम हाती घेतलेला आहे की महिलांच्या एका कोचमध्ये, एका डब्यामध्ये अशा वेगळ्या प्रकारचं चित्र रंगवण्यात आलेले आहेत. आणि हे चित्र रंगवल्यामुळे ज्या महिला असतील त्यांचा जो ताणतणाव असेल तो कुठेतरी कमी व्हावा, हेच यामागचं उद्दिष्ट असेल. आता प्रायोगिकदृष्ट्या हा एक डब्बा जो आहे त्याला रंग करण्याचं काम सुरू आहे आणि हा काही दिवसांमध्येच जो मुख्य रेल्वेला जोडला जाणार आहे, लोकलला जोडला जाणार आहे. आपल्यासोबत ज्यांनी हा रंग रंगवत आहेत हे स्वतः अप्रेंटिसशिप करणारे आहेत, सागर आहेत. सागर, आपण सागरशी बोलण्याचा प्रयत्न. सागर, मला सांग की हे जे सगळं रंगवताना कशाप्रकारे आनंद तुला मिळतो आहे आणि काय संकल्पना आहे आणि याच्यामुळे जे प्रवासी प्रवास करणार आहेत, महिला प्रवासी प्रवास करणार आहेत, त्यांच्यामध्ये काय फरक जाणवेल का? ही संकल्पना आम्हाला आमच्या CWM साहेब ऋषीलाल साहेब यांनी दिली होती आणि नंतर आम्हाला श्रीवात्रा साहेब यांनी सुद्धा ही कल्पना दिली. याचा नेमका मागचा उद्देश हेच की मुंबई हे एकदम वर्दळीचं जीवन आहे आणि माणूस नेहमी धकाधकीच्या जीवनातून जगत असतो इथं. तर माणसांना काहीतरी असं काहीतरी प्रसन्न वाटायला पाहिजे, मन फ्रेश व्हायला पाहिजे, या हिशोबाने ही संकल्पना आम्ही करतो आहे. आता या डब्यात जो आपण संकल्पना मांडलेली ही एक फुलपाखरू वगैरे नैसर्गिक चित्र देण्यात आलेलं आहे. असंच पुढे वेगळे वेगळे थीम वापरून आम्ही असंच प्रयत्न करत राहू की प्रवाशांना प्रवासाचा कंटाळा येणार नाही, या मागचं हे मेन उद्देश होतं. प्रवास करताना प्रवासाचा कंटाळा येणार नाही आणि निसर्गाच्या सानिध्यात राहून आपलं मन कुठेतरी प्रसन्नित होईल, प्रफुल्लित होईल, याकडे जे मध्य रेल्वे आहे त्याचा पाहण्याचा दृष्टिकोन आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारचा जो हा जो उपक्रम आहे हा इकडे राबवला जातो आहे. हा प्रायोगिक तत्वावर जरी असला तरी पुढे जाऊन वेगवेगळ्या संकल्पना, वेगवेगळी चित्र अशाच महिलांच्या डब्यामध्ये राबवण्यात येणार असल्याचा संकल्पही मध्य रेल्वेने सोडला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहन दुबेसह प्रशांत अंकुशराव, झी मीडिया, मुंबई.